तर आमच्याकडे याला तवसा बोलतात. हा, पिकलेली काकडे म्हणजे तवसा. हा, तवसा. तर याच्यापासून बनवणार आहोत आता. तर टोपातलं आणि फेमस म्हणजे काय ते धोंडास ना. हा, धोंडास आणि खसखस. तर कशा प्रकारे बनवतोय आता तुम्हाला कळेल. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाऊ. तर मंडळी मी रेडी झालेलो आहे. 8:20 झालेले आहेत. तर आता निघतोय कुडाला. सकाळ सकाळी पप्पा वगैरे सगळे कामाला गेलेले आहेत, बाबू कॉलेजला गेलेला आहे. आई काय बनवते तुम्हाला दाखवतो, स्पेशल आहे आणि आजचं ब्लॉग पण स्पेशल होणार आहे. तर शेवटपर्यंत बघा. तर आज आम्ही काय बनवतो आई? टोपातला बोलतात, खसखस बोलतात आणि काय धोंडास ना. धोंडास कोकणातील स्पेशल. तर कमेंट पण आली होती आम्हाला की बनवा म्हणून. तर बनवणार आहोत रात्री. तर आता मी जाते, त्याच्यामुळे तुम्हाला बाहेरचं काय जास्त दाखवणार नाही. तर आता निघतोयच मी. तर तुम्हाला पहिलं आई काय करते दाखवते आणि त्याच्यानंतर तुम्हाला डायरेक्ट दिसेलच असा जाईन आणि असा येईल लगेच कुडावरनं आणि रात्री होईल. तर तुम्हाला बघायला मिळेल कशा प्रकारे बनवतात आणि आम्ही घराकडे कशा प्रकारे आई बनवते. आईने जास्त बनवलेला नाही, तरी पण आई बनवते चांगला. 1-2 वेळा बनवले आईने. म्हणजे पहिले एकदम सुरुवातीला नाही बनवायचो, हल्ली आई बनवते. त्या दिवशीच पहिल्यांदा केलं होतं. बरोबर कमेंट ज्या दिवशी पडली संध्याकाळी काय दुपारी, त्या दिवशी सकाळीच आम्ही बनवलेला होता आणि अगोदरचा ब्लॉग रेडी होता, त्याच्यामुळे काय दाखवलेलं नाही. तर तुम्हाला आता दाखवतो आई काय करते आणि त्याच्यानंतर डायरेक्ट मम्मी निघेन कुडाला जायला. तुम्हाला आवाज आलाच असेल. तर आई इकडे बनवते पोळ्या, बघू शकताय. सकाळ सकाळी मस्त गरमागरम पोळ्या खायच्या. इकडे दूध ठेवलेलं आहे, पितो ते पोळ्या. आणि इकडे आई सकाळपासून मेहनत करते आमच्यासाठी. पप्पा पण कामाला गेलेले आहेत. तर भावाने वगैरे सगळ्यांनी खाल्लेले. पीठ असं खायला आई पीठ गच्च झालं, काय माहिती नाही काय झालं. हे सुद्धा आईसाठी नवीनच सगळं. मग डोसा बनवला होता, तर आता पोळ्या. तर खाऊया पटापट. आणि पण किती पातळ आहेत. हा, पातळ होत आहेत, कुरकुरीत कशा डोशासारखेच झालेत. तर खाऊन घेऊया पटापट आणि निघूया. जातो मग, उशीर होईल नाही तो परत. आणि परत मला यायचं आहे घरी. इकडे थोडं घट्ट झालं, मी पातळ होतं म्हणून घट्ट ठेवलं, तर घट्टच झालं ते. थोडं घट्टच झालेलं आहे एकदम. थोडं घट्ट आलं ते. आणि टिप्स वगैरे असतील तर आईला द्या चांगल्या येण्यासाठी. जास्त कधी बनवायची नाही, तर आता झालेलीच बनवते. कारण कॉलेजची मुलं होती, ते असलं काय खायची नाही, त्याच्यामुळे फक्त चपाती. टिप्स द्या असल्या तर, कशा प्रकारे सेट करतात वगैरे, काय पीठ असेल तर खाऊन घेऊया पटापट, उशीर होतोय. तर मंडळी फायनली जसं की बोललो होतो, लगेच जाणार लगेच येणार झटपट. तर वाजलेले आहेत बरोबर आता संध्याकाळचे 8:05 झालेले आहेत आणि घरी आलेलो आहे मी. तर तुम्हाला आता खसखशाचा व्हिडिओ, टोपातलं बोलतात, तर ते करणार आहोत आता थोड्या वेळानंतर. तर अजून गाडी धुवायची, आत्ता आलोय. तर इकडे चहा प्यायला बसलोय आणि चायसोबत काय तुम्हाला दाखवतो आता. तर मंडळी चहासोबत आहेत, तुम्ही बघू शकता बटाटा भजी आई बनवते. आईला चहा नको, इकडे चाय. इकडे दिव्या बाबू अभ्यास करतोय, पप्पा इकडे बसलेले, आम्ही चहा पितोय मस्त हॉलमध्ये बसून. आणि गाडी त्या साईडला, तिकडे हॅलोजन वगैरे आता जोडलेलं आहे, म्हणजे गाडी धुवायला. सकाळी उशीर होतो म्हणून फटाफट चहा पिऊन घेतो. तर मंडळी फायनली आंघोळ वगैरे पण झालेली आहे आणि गाडी पण धुवून झालेली आहे. 1/2 तास लागला, पप्पांनी पण मदत केली गाडी धुवायला. आणि एक स्पेशल गोष्ट आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे, पण आज नाही, उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आता जेवायला बसतोय आम्ही आणि जेवण झाल्यानंतर ते करायला घेणार आहोत टोपातलं धोंडास आणि काय ते खसखसा. तर कमेंटवरनं फरमाईश आली, त्याच्यावरनं आईने ठरवलंय की आजचा ब्लॉग फक्त असाच बनवायचा. नाहीतर आज तर भरपूर ठिकाणी फिरलोय मी आणि गेलो होतो. 2 ट्रेनची भाडी होती, त्याच्यानंतर एक नॉर्मल कुडामध्ये भाडं आणि बाकी लोकल फिरलोय मी. तुम्हाला आणि 2 दिवसानंतर बघायला मिळणार. आणि स्टँड मी मागवलेला आहे ऑनलाईन, किती दिवसात येतोय बघूया. कसं असेल ते तुम्हाला आल्यानंतर कळेल. तर आता इकडे सगळे बघा, आई आणि बसलेली आहे, जेवण वाढते आई. आईला बोलायला मिळत नाही हल्ली, मी घरी नसतो त्याच्यामुळे. तर जेवणात आहे आज डाळ भात आणि काय ताई बटाट्याची भजी आणि डाळ भात. तर भजी तुम्ही मगाशी बघितलेलीच आहे. तर पटापट जेवतो आणि जास्त वेळ नाही काढत. तर मेन फोकस आहे आज याच्यावर, धोंडास त्याच्यावर आहे, कोकण स्पेशल टोपातलं. तर तुम्हाला बघायला पण आवडेल आणि शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मध्ये सांगतोय कारण सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आणि रिक्षाचे ट्रॅव्हल ब्लॉग कसे वाटतात आणि तुम्हाला जबरदस्त मजा येईल, नवीन नवीन ठिकाणावर डेली फिरायला नेईल, जबरदस्त. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी फायनली जेवण वगैरे झालेलं आहे आमचं आणि जसं की तुम्हाला बोललो होतो तर बनवायला घेतोय. आणि काय
तवसा. तर आणि एक कमेंट होती काकडी. मालवणी मध्ये बोला. तर मालवणी मध्ये बोलायला आम्हाला काही वाटत नाही आणि आम्ही तुम्ही बघितलात आम्ही घरात जेव्हा आपापसात बोलत असतो तेव्हा मालवणी मध्येच बोलतो. तर मालवणी कशाला बोलत नाही जास्त. तर बऱ्याच लोकांना मालवणी येत नाही, म्हणजे बाहेरचे लोक असतात, म्हणजे कोकण पट्टा सोडून जे बाहेरचे आहेत त्यांना मालवणी येत नाही, मग थोडे थोडे शब्द कळत नाही काय बोलतोय आम्ही. तर आमचा विचार असा आहे की आमच्या इकडचे डिश, आमच्या इकडचे पदार्थ जास्तीत जास्त लोकांना कळले पाहिजेत, आमच्याकडची ठिकाणं जास्तीत जास्त. तुमचं पण बरोबर आहे, भाषा पण कळलीच पाहिजे आणि तशी काय एवढी पण कठीण नाही समजायला, तशी नॉर्मल सोपेच असतात. कारण आमच्या इकडे घाटावरची मुलं होती तर त्यांना थोडे थोडे कळायचे नाही, त्याच्यामुळे आम्ही अंदाज काढलाय तसा. आणि झालं कसं, आता 8-10 वर्ष घरात मुलं होती तर त्यांच्यासोबत शुद्धच बोलायला लागायचं, कारण त्यांना काय कळायचंच नाही, घाटावरचीच होत. तर घरात बोलताना पण शक्यतो जास्तीत जास्त शुद्धच बोलायला लागायचं. आणि थोडक्यात आम्ही फक्त आपसात बोलतानाच मालवणी बोलायचं. तर मध्ये मध्ये बोलतो आम्ही, बघितलं तर आमच्याकडे याला तवसा बोलतात. हा, पिकलेली काकडे म्हणजे तवसा. तवसा. तर याच्यापासून बनवणार आहोत आता. तर टोपातलं आणि फेमस म्हणजे काय, धोंडास ना. हा, धोंडास आणि खसखस. तर कशा प्रकारे बनवतोय आता तुम्हाला कळेल. तर साहित्य बघा केवढे तवसा मी हातात पकडतो आणि आता बघा, आता तुम्हाला दिसेल केवढा मोठा आहे बघा. तर अर्ध्याच करू, कारण एवढं मोठं खाणार नाही तेवढं कोण. केवढा मोठा आहे बघा कांद्यावर. केवढा मोठा. तर आता बनवायला घेऊया आणि सामग्री तुम्हाला दाखवतो काय काय घेतली आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा तुम्हाला पण. आणि आई पण हल्लीच शिकली, तर त्या दिवशी पहिल्यांदाच केलं, मी कधी केलं नव्हतं आणि चांगला केलं होतं. तर आई करू शकते तर तुम्ही पण करू शकताय. तर आता करायला घेऊया, तुम्हाला साहित्य दाखवतो काय काय इकडे घेतले. तर बॅक कॅमेराने दाखवतो आता साहित्य, कारण फ्रंट कॅमेराने तुम्हाला कळणार नाही नीट. तर आई इकडे बसलेली आहे, तुम्ही बघितलेलं जात. आणि एवढं आम्ही कार्पेट टाकून घेतलं, तर आता आई वगैरे बसायला म्हणजे बसून जेवण करायला चांगला. आणि शेगडी तुम्हाला माहितीच आहे, नवीन घेतलेली आहे ती, आणि बसूनच करते मी. बसून. तेवढं चांगलं मस्त बसून करायला. आईच्या पायाला आराम तेवढा, नाही तर उभा राहून किती वेळ काम करणार होती. तेवढा करायचं आहे, पण ते सध्या करू, हळूहळू करू, त्याच्यात काय नाही. आणि तसं पण इकडे काय, तसं पण जेवायचं, ते जेवण जमिनीवर करा आणि ओट्यावर करा, काय जेवण की झालं. आणि खाली बसून बरं वाटतं करायला. तर साहित्याकडे वळूया. आणि इकडे आपला तवसा म्हणजे तुमच्या पाशी काकडी मोठीवाली, आणि हे गावठी तांदूळ आहेत, गावठी तांदूळ. आणि त्या दिवशी मी केलं तर रव्याचं केलं, तर हे आता तांदूळ मी भाजून घेणार आहे. गुळ आहे, चण्याची डाळ भिजवलेली, शेंगदाणे, डालडा आहे, मीठ, हळद, आणि याच्यात आहे वेलची आणि जिऱ्याची पूड, साखर टाकून थोडंसं असं वाटून घेतलंय, नाहीतर नुसतं वाटणार नाही म्हणून. आणि आता सगळ्यात आधी पहिली काकडे कापून घेऊया आणि तांदूळ भाजून घ्यायचे आहे. ते भाजून मिक्सरला दळून घ्यायचे, जाडसर रव्यासारखे रवा बनवून घ्यायचा याचा. नंतर मग ते फोडणीला टाकायचं. तर मी आधी काय करते, काकडी कापून घेते, नंतर मग तांदूळ भाजून घेते. तर मंडळी जसं की आई बोलली तुम्हाला, तर पहिली तर काकडी कापून घेऊया आणि कशा प्रकारे काकडी कापावी लागते याच्यासाठी, तर त्याच्याकडे वळूया आपण आता. तर इकडे कटिंग करायला घेतोय आणि घेतली आपली सुरी. त्या सुरीला एवढी धार नाही आणि काय एवढी याला एवढी धारेची गरज पण नाही. हे बघा असं आहे. तर बघू शकता असं असतं. बिया आहे, त्या बिया काढून ठेवणार सुकवून. सगळ्याचं करतो नाही, थोडंसं. तर संपूर्ण याचा नाही करणार आहोत, एवढ्याचं करणार. आणि या खराब होता नाही, किती दिवस होता त्यासोबतच काहीतरी करूचं लागतं. फ्रीज नाही ना, फ्रीज असतं तर तुम्ही जास्त दिवस ठेवू शकता. तर आमच्याकडे फ्रीज नाही आहे, आमचं फ्रीज खराब झाला. आणि नवीन नवीन असतं तेव्हा वाटत असतं थंड पाणी प्यायचं, थंड पाणी प्यायचं. आता तर आम्ही गरम पाणी जास्त पित असतो, थंड पाण्याचे एवढे हे पण नाही वाटत काय. गरम पाण्याची भरपूर एकदम. तर इकडे कशा प्रकारे आता कटिंग करून घेते बघा आई. आणि मी पण फर्स्ट टाइमच बघतोय, बनवताना कधी आतापर्यंत बघितला नव्हता. घरात पण घरात जास्त बनवलेलाच नाही, पण बनवतात माहिती होतं. तर कशा प्रकारे बनवतोय आता तुम्हाला दिसेलच. पटापट कट करून घेऊया. आणि ह्या बिया अशा काढून घ्यायच्या सगळ्या. तुम्ही आमच्याकडे आडाळा बोलतात, तुम्ही वेळेचा वापर पण करू शकताय. किती रस येतो तसे येतात. बिया बघा केवढ्या मोठ्या आहेत. तर या बिया मला वाटतं ह्या करतात नाही, ह्या वाळवून ठेवतात, नंतर मे महिन्यात परत घालतात, म्हणजे रुजवतात थोडक्यात. रुजवतात. आता असं आधी कापून घेते, नंतर मग हे किसून घ्यायचं किसणीवरती. तर बघितल्यानंतर वाटते चिबूड असल्यासारखं, चिबडाची वास पण छान येतो आणि खाताना पण मस्त लागते. खाताना पण मस्त लागते. फक्त जून नाही, ही जून झालेले असतात एकदम. ठेवते ह्याच्यात.
आणि भरपूर उशीर झालेला आहे. तुम्हाला वाटत असेल आम्ही लवकर झालाय, तर मला वाटतं 10 वाजून गेले. त्याच्यानंतर सुरुवात झालेली आहे. त्या दिवशी पण मी केलं ते रात्री 12 वाजता केलेलं. ते मला माहित पण नव्हतं. CNG संपला होता बघा आणि आम्ही गेलो होतो मावशी आणि मी. तर ब्लॉग आलेला आहे तर तो जाऊन चेक करा. एकदम मस्त आहे, भारी ब्लॉग. एकदम उशिरा गेलो होतो CNG भरायला. आणि म्हणजे कसे पदार्थ असतात बघा. आणि आता तुम्हाला हे तवसा आम्ही बोलतो, काकडी अशी दिसते, तर याच्यापासून पदार्थ वेगळाच बनतो काहीतरी. अजून याचे पातोळे पण बनवतात. हा, तर कदाचित उद्या याचे पातोळे बनवू. आणि जर समजा तुम्हाला काहीतरी माहिती असेल, नवीन डिश असेल किंवा आम्हाला माहित नसेल, युट्यूबवर अवेलेबल असेल तर कमेंट करून सांगा. आम्ही बघू आणि इकडे बनवण्याचा प्रयत्न करू. जर आम्ही बनवू शकतो तर तुम्ही पण बनवू शकता आणि कोण पण बनवू शकतो, तसं काय नाही. फक्त शिकण्याची आणि बनवण्याची इच्छा पाहिजे. एकदा चुकाल पण दुसऱ्या वेळी नक्कीच येणार 100%. सुरुवातीला जरा जरा चुकतोय पण नंतर हळूहळू सुधारणा होते. खरं ते चुलीवर करायचं होतं पण आता उशीर झाला आणि सगळं सामान तिकडे त्या घरात न्यायला लागेल, म्हणून म्हटलं नको आता गॅसवरच करूया. चुलीवर छान होतं कारण ताटलीचे वजन झालं की वरती निखारे ठेवायला भेटतात आणि त्याने मग दोन्ही साईडनं मस्त भाजून येतं ते आतमध्ये. आणि मंडळी खरंच चांगल्या चांगल्या कमेंट येत आहेत. वाटलं नव्हतं अशा कमेंट पण येतील, तर असा सपोर्ट करत राहा. आणि काय चुकत असेल तर बिंदास सांगा. आम्हाला उलट आवडेल की आमचं काहीतरी चुकतंय आणि कोणतरी आम्हाला सांगतंय आणि आम्ही काहीतरी सुधारणा करू. तर खूप चांगलं वाटतंय. असाच सपोर्ट करत राहा. आणि मी जास्त करून आता रिक्षा घेऊन फिरतोय तर जवळजवळ गावांचं टाकण्याचा प्रयत्न करत असतो. आणि बरेच जण असतात मी असं कशाला बोलत असतो आणि कशाला टाकतो की या गावात गेलो, इकडे गेलो. तर ब्लॉग तर बनवतोच आणि असं चांगलं वाटतं की कोणतरी बाबा मी इकडे गेलो आणि या गावातल्याने बघितलंय. आणि एक कमेंट होती, मी तिकडे गेलो होतो तर त्यांनी कमेंट केलेली होती, आता नाव मला आठवत नाही नीट. तर सगळ्या कमेंट मी वाचेन परत एकदा. हल्ली गाडीवर असल्यामुळे टाइम मिळत नाही. तर त्यांचा मी गावात थोडाफार दाखवला होता. ते बोलले होते अजून दाखवलं असतं तर चांगलं वाटलं असतं. तर दाखवण्याचा प्रयत्न करेन नक्कीच. आणि जर नवीन गावात गेलो म्हणजे जवळच्या शेजारच्या आणि कुठे पण मी नक्कीच टाकेन टायटलमध्ये, म्हणजे तुम्हाला पण कळेल की हा बघितल्यासारखं वाटेल. आणि हल्ली जर मुंबईचे लोक असतील आणि समजा जर 3-4 वर्ष गावाला नाही आले असतील तर त्यांना आता काय कळणार नाही. एवढी डेव्हलपमेंट इकडे झाली, घरी जायचा रस्ता पण कळणार नाही, एवढी डेव्हलपमेंट झाली इकडे. तर तुम्हाला कळेल कसं कसं होतं. आणि जुन्या आठवणी असतात गावात जोडलेल्या, तर बघितल्यानंतर चांगलं वाटतं. तर बघू शकता आता आपल्या बिया काढून झालेल्या आहेत प्रॉपर आणि सगळे इकडे जमा करून ठेवलेले आहेत. आणि हे आता मला वाटतं किसावं लागेल. हे आता किसणीवर किसायचं. आई एकदम उत्साहाने काम करते. दिवसभर काम करून परत रात्री ब्लॉग साठी आणि परत सकाळी लवकर उठून आग पाणी तापवायचं सगळा. पप्पांचा जेवणाचा डबा, आमचा सगळा तयारी. आणि मच्छी वगैरे असली तर मी किती वाजता करू शकते. मच्छी आईला मालवणला जायचं आहे, लिलावाची मच्छी आणायला. मालवणला जायचं, मोठे मोठे मासे बघायला आईला आवडतात. आता दाखवते. तर आता तुम्हाला दिसेल की कशा प्रकारे आम्ही असं किसून घ्यायचं. हा म्हणजे नॉर्मल असं केस काढून घ्यायचं त्याचा सगळ्यांचा. आम्ही लहान असताना आईला एवढंच काम करून द्यायचं. मी तर फर्स्ट टाइम बघते म्हणजे. आणि कसं वाटतंय तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मी त्या दिवशी केलं तर थोडक्यात हे थोडं जाड राहिलं तर माझी एक चुलत जाऊ होती, ती बोलली हे मिक्सरला लावायचं. पहिल्यांदाच केलेलं त्याच्यामुळे मला ते समजलं नव्हतं. बघू शकताय आई पण शिकलेली आहे चुकीतनं, म्हणजे चुकून चुकून माणूस शिकतो 100%. आणि मग परफेक्ट येतं कसं, पण ते कधी कधी चुकतंय थोडं. तुम्ही बघितलं जातात कशा प्रकारे आई किसते. तर पटापट एवढ्या सगळ्याला वेळ लागेल, तर पटापट किसून घेऊया. आणि डायरेक्ट किसून झाल्यानंतर पुढे काय करते तर तांदूळ भाजून घ्यायचे तुम्हाला दिसेलच, तर शेवटपर्यंत बघा. तर तुम्ही बघू शकता म्हणजे इकडे किसून तर झालेलं आहे आणि केवढा झालाय बघा. एवढा असा ताडभर किस झालाय तरी एवढी काकडी ठेवली. बघू शकता एवढी ठेवलेली आहे आणि बघू शकता एकदम भारी. आणि आता जबरदस्त वाटतंय एकदम किसून झाल्यानंतर कसा दिसतोय बघा. तर आधी मी हात धुवून येते, नंतर हे तांदूळ भाजून घेते. तर तिकडे तांदूळ ठेवलेले आहेत आपले गावठी तांदूळ आहेत.
तर ते आता भाजून घ्यायचे, तर तुम्हाला दिसेल आता कशा प्रकारे भाजून घेतोय. आणि त्याच्यानंतर पुढे इकडे डाळ आहे, शेंगदाणे, त्याचं कसं काय करते आई तुम्हाला दाखवेल. गुळ इकडे गूळ पण कापून घ्यायचंय. ते आता आधी तांदूळ भाजते, ते थंड होईपर्यंत गूळ कापून घेते मग. तर पटापट बनवून घेऊया. तर आता कढई तापत ठेवली, आता कढई गरम होत आली. तर आता हे तांदूळ टाकते त्यात, आणि असे नुसते तांदूळ भाजून घ्यायचे. आधी असं ढवळत राहायचे, हलकेसर भाजून घ्यायचे, ते जास्त पण लाल करायचे नाही. नंतर मग याचा मिक्सरला रवा काढून घ्यायचा, असं ढवळत राहायचं. आणि तांदूळ पण बघा किती बारीक आहेत, एकदम बारीक बारीक तांदूळ आहे, मस्त गावठी तांदूळ. आता व्यवस्थित भाजून घेऊया. दिव्या तिकडे लिखाणाचं काम करते, तर ती आली असते थोडी मदतीला. तर आधी हे भाजूनच घेऊया, नंतर पुढचं थोड्या वेळाने दाखवूया. तर आता आपले हे तांदूळ व्यवस्थित भाजून झालेले आहेत. हे बघा, दाखवते, गरम आहेत, हातावर नाही घेत. आता तुम्हाला कलर पण दिसत असेल, आता तुम्ही बघू शकता एकदम भाजलेले आहेत. आणि आवाज पण येत असेल तुम्हाला एकदम खळखळीत आवाज येतो, खळखळीत, म्हणजे पाहिजे तसे झाले आता. तर व्यवस्थित झाले. पटापट आता काढून घेऊया प्लेट मध्ये. काढून घेते, तरी 5 मिनिटं लागली. ऍक्युरेट 5 मिनिटं लागली. तुम्हाला 5 मिनिटं मी दाखवलेले नाही, पण 5 मिनिटं लागलेली आहेत. काढून घेऊया, प्लेट मध्ये काढून घेऊया, आणि थोडे थंड झाले की त्याचा रवा करून घेऊया. झोप पण इथे डोळे लागतायत. कसं दिवसभर दमल्यानंतर मी तर गाडीवर दिवसभर बसून बसून एका जागेवर डोळे वगैरे दुखतात नंतर. आणि तरी सकाळी लवकर उठायला लागतं, सकाळी लवकर उठावं लागतं. आणि परत ब्लॉग वगैरे एडिट करेपर्यंत उशीर होतो भरपूर. मध्ये मध्ये एडिटला टाकला की मी अलार्म लावतो आणि झोपतो. म्हणजे तरी गाडी आता धुवून घेतली थोडी, पण सकाळी थोडं पाणी मारायला लागेल वाटतं. धूळ चिकटते गाडीला सगळी. आता काढून घेतलंय, तर याचा आता रवा करून घेईल आई. तोपर्यंत आपण किस फोडणीला टाकून घेऊया. आणि मंडळी, तोपर्यंत आई इकडे तांदूळ भाजत होती, तोपर्यंत मी इकडे गुळ किसून घेतलेला, थोडी मदत केली आईला. गुळ किसून घेतलेला आहे, थोडा काम केलाय मी पण. शेगडी एकदम मस्त भेटते आमची, नवीन शेगडी घेतली. 3 बर्नर आहे त्याच्यामुळे आता एक चांगली गोष्ट झाली की आम्हाला चहा वाजता की आईला बोलायला नको आता. नाही आई दरवेळेस सांगायची दोन्ही शेगड्यांवर काम चालू आहे, तर आता बोलायला नको. आता एकीकडे दूध, चहा, आणि एकीकडे कुकर, तिन्ही गोष्टी होतात, अजिबात टेन्शन नाही. तर आता काय करता आई? आता डाळ टाकते. तर चण्याची डाळ आणि शेंगदाणे थोडे परतून घ्यायला लागतात, काजूचे गर पण टाकतात. हा, आणि म्हणजे तुम्हाला माहिती असेल मध्ये मध्ये जरा आवाज कमी येतो, तो फोनचा काहीतरी मध्ये मध्ये होतो, स्टोरेज फुल असल्यामुळे जरा तसा करतोय फोन. तर जरा सांभाळून घ्या आवाज कमी येत असेल तर. नाहीतर कोणाला वाटतं व्हॉइस ओव्हर करत असेल जास्त, तर व्हॉइस ओव्हर जास्त नाही करत. पहिला करायचो मी जेव्हा घाबरायचो तेव्हा बोलायला, तर आता नाही करत. पण तो आवाज तसा मध्ये मध्ये येतो ऑटोमॅटिक, काही कळत नाही. आणि आता असं लाईव्ह रेकॉर्ड चालू असलं तर आम्हाला पण कळत नाही की आवाज मोठा येतोय की लहान येतोय, जरा समजून घ्या. तर इकडे आता चण्याची डाळ, तर आई काय करते बघून घ्या. डाळला टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये आता ही डाळ आणि शेंगदाणे परतून घ्यायचे थोडे. यात खोबऱ्याचे तुकडे, एक काजूचे गर वगैरे टाकतात. म्हणजे तुमच्या सोयीने तुम्हाला जसं पाहिजे असेल तसं तुम्ही टाकू शकता. आमच्याकडे यांना खोबऱ्याचे तुकडे आवडत नाही म्हणून नाही टाकले. आता हे थोडे भाजून घेऊया. खोबरं पण वाटून टाकतात. मी पहिल्यांदाच करते तसं, त्या दिवशी पण नाही टाकलेलं, आता पण म्हटलं नको. डाळ काय भिजलेली असते त्यामुळे ते होते लगेच.
आता टाकूया हळद. हळद थोडी जास्त टाकायला लागेल. आणि आता हा नक्कीच टाकायचा. तर मंडळी फायनली तुमच्या समोर बनत आहे आपला टोपातला दोंडा. टोपातलं आता समज आलं टोपातलं काय म्हणताय ते. टोपातलं कसं काय आणि तुमच्याकडे काय असेल वेगळं नाव. कोकण पट्टा म्हणजे बरंच येतं म्हणजे कोकणात. तर तो प्रत्येकडे वेगवेगळं बोलतात. मालवणी बोलतातच आणि जरा लँग्वेज हळूहळू थोडी चेंज होत जाते पुढे वर्ड जरी तसेच असले तरी. तर तुमच्याकडे काय बोलत असतील 100% काहीतरी वेगळा. आमच्या कुडात थोडे शब्द वेगळे. वेंगुर्ल्यात गेला तर थोडे ओढून बोलतात. म्हणजे भाषा तशीच सेम आम्हाला कळतात प्रॉपर व्यवस्थित. कणकवलीत गेला तर थोडं वेगळं असतं. त्याच्या पुढे असं राजापूर वगैरे पुढे थोडं बदलत जाते. तर आता समजलं टोपातलं का बोलताय ते आज कळलं मला एवढ्या दिवसात. ताटात थोडं पाणी टाकते. टोपातलं म्हटल्यावर आमच्याकडे फेमस एकदम. आणि धोंडाच तर सगळ्यांनाच माहितीये, बोलायची गरज नाही. आणि आम्ही ऐकत आलेलो आहोत. चव पण एकदम भारी लागते. आता याच्यात गूळ टाकूया. तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्हाला नक्कीच आवडणार, विशेष नाही. इकडच्यांना तर सगळ्यांना माहितीच आहे, पण बाहेरचे कुठं असाल कोकण पट्ट्याच्या बाहेर तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. गूळ अर्धा किलो होतं तर मी सगळं नाही टाकत. आणि आपली वेलची जिऱ्याची पूड. आणि काकडी थोडी शिजवून घ्यायची. याच्यामध्ये कच्ची राहते. तर सगळे बाकीचे झोपलेले आहेत, फक्त आई आणि मी. इकडे आमचा पिक्चरचं शूटिंग चालू आहे. कॅमेरामॅन आई सोबत ओमकार पालो ब्लॉग मेहनत चालू आहे. आणि थोडं मीठ टाकूया. म्हणजे गोडाच्या पदार्थात थोडं मीठ टाकल्यानंतर चव पण छान लागते. आता नुसतं ते अळणी वाटतं. जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं. तर एवढ्यातच वास यायला चालू झालाय. मी पण फर्स्ट टाइमच बघतोय असं बनवतात. तोपर्यंत गुळ पण विरघळेल आणि काकडी पण शिजेल. तोपर्यंत मी हे भरडून घेते. मिक्सरला लावून घेऊया. आपले काढून ठेवलेले तांदूळ आहेत ना, गावठी तांदूळ, ते आई मिक्सरला लावून घेईल आणि तुम्हाला मग दिसेल बाकी पुढे काय करतोय ते. तर फायनली जसा की बोलली होती आई तुम्हाला, तर रवा करून घेतलेला. आणि केवढा केलेला आहे बघा. बारीक एकदम पण बारीक नाही करायचं. म्हणजे मीडियम करायचं. एकदम बारीक नाही आणि एकदम जाड पण नाही. तर आता इकडे आपली काकडी शिजत आली आहे. शिजली व्यवस्थित, तुम्ही बघू शकता. गुळ पण बघा मस्त विरघळलंय. होय बऱ्यापैकी विरघळलंय. आणि आता हा आपला रवा आतमध्ये टाकायचा. भरड आहे ते. आता हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं एकजीव करून. गॅस थोडा बारीक करते. अंगावर उडणार 100%. हे असं ढवळून घ्यायचं नीट, नाही तर गुठळ्या होतील, शिजणार नाही ते. वास एवढा जबरदस्त येतोय ना, एकदम भारी. जिरा आणि वेलची आहे ना, त्याचा वास मस्त येतो. आणि आता हे बारीक गॅसवरच ठेवायचं. आता याच्यावर झाकण ठेवायचं. म्हणजे तुम्ही बघू शकताय हे शिजू द्यायचं. अशा प्रकारे आईने मिक्स केलेलं आहे. अगदी सोपी, नॉर्मल आणि सिंपल रेसिपी आहे. तुम्हाला एवढं काही लिहून घ्यायची पण गरज नाही. तुम्ही एकदा बघितलात तरी तुमच्या लक्षात येईल कशा प्रकारे काय करतो. आणि एवढी कठीण पण नाही, तसं माझ्या थोडं लक्षात आलंय. याच्यावर झाकण ठेवायचं. त्याच्यावर थोडं पाणी ओतते. तरी किती वेळ लागत?
5-10 मिनिटं लागते. तर मंडळी 5-10 मिनिटं लागतील अंदाजे. खरं तर हे चुलीवर रात्रभर ठेवतात निखाऱ्याखाली. हा निखाऱ्याखाली, म्हणजे निखारे एकदम उब राहते थोडी थोडी. खाली थोडे निखारे आणि ताटावर ठेवतात म्हणजे ते दोन्ही साईडनं शिजतं व्यवस्थित. हे आता गॅसवर कसं बारीक गॅस असलं तरी एका साईडनं. हा म्हणजे निखाऱ्यांपेक्षा तरी पण जास्त तापत असेल ते. निखारे कसे एकदम प्रॉपर मस्तच होतंय ते चुलीवर. आता गॅसवर बघू. चुलीवरचं टोपातलं. आणि ते कसं रात्री ठेवून ते सकाळी काढतात. जुने लोकांचे एकदम रात्रभर ठेवायचं आणि सकाळी काढायचं. आई पण आम्ही झोपल्यावर करायची आणि सकाळीच द्यायची. आजी अजून पण आम्ही कधी गेलो आणि पोळ्या वगैरे पहिला सारखे जायचो जास्त, तर पोळ्या वगैरे बघायचो. जर सकाळी लाईट पेटली की समजायचे आजी एकदम सकाळी जेव्हा बाहेर काळोख असतो त्या सकाळी आजी पोळ्या काढत असणार. घावणे पोळ्या एकदम सकाळी उठून काढणार आजी. आणि आता आम्हाला जास्त राहायला जायलाच मिळत नाही तिकडे. आणि काय होतंय घरी सगळंच कुत्री मांजरं सगळेच आहे त्याच्यामुळे जायला पण. आमचं कसं आम्ही गेलो तर सगळे 5 जण एकत्र जातोय, नाही तर कुठे जातच नाही. एकटे राहायला आम्ही नाही कधीच नाही कुठे. मला वाटतं 3 वर्ष झाली असतील मी आईकडे राहिली. बाकी 107 दिवस बघताय तुम्ही आम्ही काय करतोय ते. नाही आम्ही घरीच असतो शक्यतो, कुठेच जात नाही. 107 दिवस डेली ब्लॉग करतोय आम्ही. वर्षाचा चॅलेंज आमचा. ते 1-2 दिवस नेटवर्क मुळे आम्हाला खूप प्रॉब्लेम झाला, नाही तर पावसाने गोंधळ ब्लॉग होते पण हे झाला नाही नेटवर्क मुळे. थोडं एकदा ढवळून बघूया, नंतर थोड्या वेळाने परत बघूया. वाटते फणसाची भाजी असल्यासारखं लांब. ते म्हणजे तुम्ही बघू शकता एवढ्यातच घट्ट व्हायला चालू झाले. वाफ येते ना, तर तुम्हाला प्रॉपर दिसत, तरी पण दिसत असेल तुम्हाला. आता परत असं करून ठेवायचं ते. घट्ट एकदम फास्ट झालं ते. असं गच्च करून ठेवायचं. वाफेवर शिजू द्यायचं ते असं बारीक गॅस करून. नंतर ढोकळ्याचे पीस काढतात तसं काढायचं, तसे कट करून काढायचे. असंच ठेवायचं. तर मंडळी बघूया किती वेळ लागतोय, तुम्हाला कळेलच किती वेळ लागतोय आम्ही सांगू तुम्हाला. आणि सगळं उचलून ठेवते सगळं आता आईला आवरून दे इकडे, परत नाही आईला उशीर होईल. तर भेटूया डायरेक्ट आता रेडी झाल्यावर. बाकी सगळं तर झालेलं आहे, लास्ट स्टेजवर आहे आता. 5 मिनिटांनी बघूया परत. करेक्ट 5 मिनिटानंतर भेटूया. तर आता मी झाकण काढून बघते. तर आपलं टोपातलं तयार आहे सगळं मस्त. अजून सकाळपर्यंत अजून ते घट्ट होणार आहे. तर आता ते काही रात्रचं खात नाही, सकाळीच खाणार. पण ते असं रात्री बनवून ठेवत नाही, तसं थोडंसं तरी काढून त्यातलं खाल्लं पाहिजे. म्हणून तुम्ही 1 चमचा काढते यातलं. ओंकारला सांगते टेस्ट बघ. तर म्हणजे टेस्ट करून बघतो. आणि झाकून ठेवायचं सकाळपर्यंत. दिसते बघा किती भारी एकदम. तर गरम गरम आहे, तर कॅमेरा आता वळवत नाही असंच ठेवतो चालू. आणि कसला दिसतंय बघा भारी एकदम, एकदम जबरदस्त. तर इकडे असं झाकून ठेवलेलं आहे. तर मंडळी एकदम भारी झालेला आहे, पाहिजे तसा मी जरा खाऊन बघितलेला आहे, एकदम भारी झालेला आहे. तर मंडळी तुम्ही चावताना बघत असाल, आत्ता खाल्लेला आहे आणि एकदम भारी झालेला आहे. आणि जसं की तुम्ही सांगितलं होतं तशा प्रकारे आम्ही करून दाखवलेला आहे. तर कसा झाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही ठरवलेलं आहे तुमचे चांगले चांगले कमेंट जे करताय ते आम्ही नाव घेऊन प्रत्येकाचं ती कमेंट वाचणार आहोत. आणि म्हणजे Q&A व्हिडिओ असतो तो बनवणार आहोत. आमचा पहिला असेल आतापर्यंतचा. आम्हाला एक काळ होता असं वाटायचं कोण कमेंटच करणार नाही आम्हाला, एक पण कमेंट यायची. आणि कधी आली ना तर आम्ही एवढा खुश ना, एवढं म्हणजे काय विचारू नका. असं आम्ही बोलतो दरवेळेस, काय खुश असतो ना आम्ही, काय असं बोलतो आई खुश असते आम्ही बोलतो 1 फूट हवेत आई, काय झालं की तसं आम्ही 1 फूट जमिनीमध्ये 1 काय 2 4 5 फूट हवेत. नेहमी सांगायचं अरे सगळ्या व्हिडिओ लोकांच्या व्हिडिओना सगळ्या आईचा एकच व्ह्यू नाही आले तरी चालते, कमेंट यायला पाहिजे. म्हणजे कळतं ना आपला व्हिडिओ कसा आहे काय, हे महत्वाचं असतं. काय तर कमेंट्स आहे ना, काय आपण बरोबर आहोत की कुठे चुकतोय. त्याला मी रोज सांगितलं बहुतेक आपण चुकतोय, कारण कोणीच आपल्याला कमेंट्स करत नाही. तेव्हा व्ह्यूज पण थोडेसेच यायचे. मग मी रोज
पाच आईचं मिनिटं एकच reject व्ह्यूज नाही आले तरी चालते, बघितलं नाही म्हणून तरी झाले कमेंट. अरे बघितलं नाही तर कमेंट कशी करणार. तर पण आता छान वाटतं, रोज कमेंट्स असतात. व्ह्यूचं काय एवढं हे नाही आम्हाला, म्हणजे हजारात पाहिजे हे पाहिजे असं आणि पाहिजे. आम्ही उद्यावर भरोसा ठेवतोय, काय तर उद्या होईल, आज नाही झालं उद्या होईल, पुढे होईल. सगळा मेहनतीचा खेळ आहे सगळा. काही पण असू द्या, आम्ही कुठचीच गोष्ट निराश होत नाही, कारण चला आज नाही झालं होईल, पुढे होईल, हेच आमचं असतं रोज. आणि खूप चांगलं वाटतं, जबरदस्त. तुम्ही खूप सपोर्ट करताय, एकदम मस्त. आणि चांगल्या चांगल्या कमेंट करताय, भारी. आणि एक पण आम्हाला वाईट कमेंट आतापर्यंत आलेली नाही. आणि असेच चांगले चांगले कमेंट येत राहून दे. तर तुम्ही म्हणत असाल आता बनवलंय तर बाकी पुढचं दाखवलेलं नाही, तर तसं नाही. तर त्याच्यासाठी वेळ लागतो, आणि काय असेल तुम्हाला आता आई वेळ सांगेल. लागतो ते पूर्ण तयार होईपर्यंत. खरं तर चुलीवर ते रात्रभर व्यवस्थित मूर्त येते आणि तयार होते. आता गॅस आता बंद केलाय, कारण ते गॅस रात्रभर चालू ठेवू शकत नाही आपण. आणि सकाळी ते व्यवस्थित घट्ट होईल. आणि शक्यतो ते रात्र करून सकाळीच खातात, रात्र गरम गरम खात नाही, कारण थंड झाल्यावरच त्याच्या वड्या पडतात. तर आता सकाळी ते आता मी याला टेस्टसाठी जाईल. कसं शास्त्र काहीतरी आहे, आई आणि आमची सांगायची काही, तर कुठचीच वस्तू केली तर तशीच ठेवायची नाही, त्यातलं थोडं तरी घेऊन खायचं. तर मी याला बोलले 1 चमचा घेऊन बघ. आणि आता ते तसंच झाकून ठेवलंय. आता सकाळी ते कापू, त्याच्या वड्या पाडणार आहोत. तर मी खाऊन बघितलेलं आहे आणि एकदम जबरदस्त झालेलं आहे. तर आता ब्लॉग इथेच एंड करतोय. तर तुम्हाला जे धोंडाच आपण टोपातलं बोलतो ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉग मध्ये दिसेल खाताना. आम्ही सकाळी मॉर्निंगला सुरुवात होईल तेव्हा. आणि तेव्हा तुम्हाला या नक्की सांगा. आणि आता आमची मालवणी, तर टोपातला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि एक दिवस प्रयत्न नक्कीच करणार की पूर्ण ब्लॉग मालवणीमध्ये असेल, 100% पूर्ण ब्लॉग मालवणीमध्ये असणार. आणि बघूया जसे जसे, आणि जसं की बोललो Q&A व्हिडिओचा बनवणार आम्ही लवकरच, ठरवलाय. चांगले चांगले कमेंट सगळ्या चांगल्याच आहेत, तर सगळ्या पिकअप करणार. जे जे क्वेश्चन आहेत ते, तर तुम्ही म्हणत असाल लगेच क्वेश्चनचा रिप्लाय देत नाही, तर स्पेशल आम्ही नाव घेऊन प्रत्येकाचं बोलणार आहोत. तर असं सपोर्ट करत राहा. तर तुम्हाला धोंडाच दिसणारच आहे उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर स्टे ट्यून बोलतात तसा. तर जर बेल आयकॉन दाबला नसेल तर बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, परत एकदा सांगतोय. तर आजचा ब्लॉग करूया इथेच एंड. तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय. बाय.